दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष। नाशिक शहराला मेफेड्रोन अर्थात MD या घातक नशिली पदार्थाचा विळखा पडला असल्याचे निदर्शनास आणून दिल्यानंतरही नाशिक रोड पोलीस शांत राहिले, मात्र मुंबई पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी नाशिकमध्ये MD ड्रग्ज तयार करणाऱ्या कंपनीवर छापा टाकून ती सील करीत नाशिक रोड पोलिसांच्या नाकावर टिचून ही कारवाई केली। कारवाई करताना अतिशय गुप्तता पाळल्याने छापा टाकून कंपनी सील करेपर्यंत कुणालाही पत्ता लागू दिला नाही। या कारवाईचा स्थानिक नाशिक रोड पोलिसांना सुगावा सुद्धा लागला नाही। नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणे MD चा प्रचंड वापर सुरू असल्याची माहिती न्यूज माध्यमांनी आपल्या बातमीदारीतून प्रसंगी वरिष्ठ अधिकाऱ्यांना वारंवार दिले आहे। MD चे रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी काही समर्पित अधिकारी कर्मचाऱ्यांचे विशेष पथक तयार करून anti-MD ड्राइव्ह करण्याचीही विनंती वरिष्ठ अधिकाऱ्यांना केलेली आहे, मात्र तिकडे दुर्लक्ष केले जात असून एका बाजूला हेल्मेट ड्राइव्ह सारखे उपक्रम राबवण्यासाठी जीवाचे रान करणारी यंत्रणा, दुसऱ्या बाजूला नाशिकचा जीव घेणाऱ्या MD बाबत दुर्लक्ष असल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे। हेच प्रकार पंचवटी भद्रकाली हद्दीत सुद्धा मोठ्या संख्येने सुरू आहेत। नाशिक विभागामध्ये मुंबई पोलीस नार्कोटिक्स विभागाने मोठी धाड टाकून एक असं महत्त्वाचं काम केलं की त्याच्यामध्ये त्यांना फार मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज मिळालं। खरं तर मुंबई पोलीसचं अभिनंदन, पण नाशिक भागामध्ये एवढा मोठा धुमाकूळ चाललेला असताना गांजा, चरस, अफू, भांग, MD, तुत्ता गोळी यासारख्या अनेक घाणेरड्या ड्रग्ज या शहरामध्ये थैमान घातलं गेलेलं आहे। अनेक तरुण तरुणी याची शिकार बनत आहेत। वडाळा असेल, पंचशील असेल, भीमवाडी असेल, भद्रकाली परिसर असेल, अशा अनेक भागांमध्ये याचा मोठ्या प्रमाणावर असा व्यापार होतोय। दिवसा ढवळ्या लोकांसमक्ष तरुण पोरं वेडी झालेली पाहतायत। घराघरामध्ये, अनेक झोपड्यांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये हे जे ड्रग्जचं हब तयार झालेलं आहे आणि सर्व जगासमोर हे राजरोजपणे सुरू असताना नाशिक पोलिसांना हे का दिसत नाही आहे, का थांबत नाही आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर याच्यातून एक मोठं गुन्हेगारीचं विश्व या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे। चोऱ्या, दरोडे, अनेक प्रकारची लूटमार, छिनछान, खून हे सर्व याच्यापासून होतं आहे आणि याच्याला, या सर्व गोष्टीला नजरअंतन करण्याचं पाप या शहरातलं पोलीस करतं ही अतिशय वाईट गोष्ट आहे। शासनानं आणि प्रशासनानं हे जे समाज उद्ध्वस्त करण्याचं धोरण या गुन्हेगारांचं आहे, यामध्ये मद्यपान आणि या ड्रग्ज व्यवसायातल्या आहे हे आता कुठेतरी प्रशासनानं लक्ष घालून उद्ध्वस्त केलं पाहिजे। हा समाज साबूत ठेवला पाहिजे। समाजाला उद्ध्वस्त करण्याचं एक कटकारस्थान त्यांनी वेळीच आणून नाही पाडलं तर ह्या शहराचं काही घर नाही, या शहराला कोणी वाली नाही, याच्याबद्दल कोणी बोलणारं नाही, याच्याबद्दल कोणी सांगणारं नाही आणि सांगणाऱ्याचं कोणी ऐकणारही नाही अशी परिस्थिती या माझ्या शहराची झालेली आहे। आणि म्हणून मुंबई पोलिसांचं मी या निमित्तानं अभिनंदन करीत असताना नाशिक पोलिसांना आवाहन करतो की ह्याला त्वरित आळा घाला आणि हे बंद करा आणि माझं हे शहर, माझं हे नाशिक, माझ्या नाशिकचा तरुण हा यापासून वाचवा। याबाबत काही मानसोपचार तज्ज्ञ आणि वैद्यकीय क्षेत्रातील अभ्यासकांनी या MD विषयी दिलेली माहिती अशी की MD ची नशा केल्यानंतर कमालीची उत्तेजना मिळते, या नशेत कुठलीही गोष्ट अशक्य नाही
असा आत्मविश्वास निर्माण होतो। यातून अनेक अनैतिक गुन्हेगारी कृत्य घडतात। कधी कधी उत्तेजना आत्महत्या करण्यास एखाद्यावर हल्ला करण्यास प्रवृत्त करते। या कारवाईत 12 जणांना अटक करीत 300 कोटीहून अधिकचे ड्रग्स एमडीचा मुद्देमाल जप्त करीत मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी मुद्देमाल असलेला टेम्पो मुंबईला नेला आहे। या कारवाईने नाशिक रोड पोलिसांच्या एकूण कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे। या कारवाईतून धडा घेत नाशिक रोड पोलिसांची कुंभकर्णाची झोप उघडणार का, हाच खरा प्रश्न आता समोर आला आहे। क्राइम रिपोर्टर प्रवीण गोतीसे सह सागर वाबळे, दक्ष न्यूज, नाशिक।